मित्रांनो, फ्रेंड्स, आम्ही व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतो आहे की मालवणमध्ये किती गर्दी असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण त्याचबरोबर गोवा हे फेमसच आहे ऑलरेडी, कारण तिथे सगळं चांगली गोष्टी किंवा वाईट गोष्टी जे काय असतील ते ज्यासाठी लोक एवढं लांबून येतात. पण मालवणमध्ये पण तुम्ही पाहू शकता एवढी गर्दी आहे आत्ता भरपूर. या ठिकाणी वॉटर ॲडव्हेंचरसाठी बऱ्याच ठिकाणी स्टॉल लागलेले आहेत. बरेचसे स्टॉल असतात जिथून आपल्याला सर्विस मिळते, स्कुबा डायव्हिंग, वॉटर गेम्स आणि पण माझ्या खात्रीचं असं एक शॉप आहे जिथे मी माझ्या सर्व कस्टमर्सना घेऊन येतो. ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्ही कधी आलात मालवणमध्ये आणि जर तुम्ही स्कुबा, पॅरासेलिंग आणि वॉटर स्पोर्ट जर बघत असाल तर त्यासाठी मी तुम्हाला आता एक शॉप दाखवतो आहे. या शॉपमध्ये तुम्ही केव्हाही भेट द्या. इथे शॉप आहे मंगलमूर्ती बुकिंग ऑफिस. एक्झॅक्ट समोरच आहे, किल्ल्याच्या समोर. आणि इथे आपले मित्र बसलेत, अमोल सावंत. त्यांना तुम्ही केव्हाही भेटू शकता. तुम्ही पाहू शकता अमोल सावंत यांचा इथे नंबर आहे, नंबरही तुम्ही घेऊ शकता. आणि अमोल सावंत हे आता इथे बसलेत या ठिकाणी. हे आहेत अमोल सावंत, मित्र आहेत. 1 2 3 4 5 त्याच्यामध्ये जायचं. ओके, एकदम स्वस्त दरात तुम्हाला हे सर्व ॲडव्हेंचरस घडून आणतील, खात्री मिळेल. बाय बाय.